Good morning, friends. Welcome to my YouTube channel, English for Diploma Students. Today, we are going to deal with the very important topic as far as the communication skill is concerned. That is power of listening. How listening is important as far as the communication situation is concerned. जसं आपण बोलताना बऱ्याच वेळा जसं आपलं स्पीकिंग स्किल महत्त्वाचं असतं तसं लिसनिंग स्किलसुद्धा अतिशय इम्पॉर्टंट असतं. ते कसं इसेन्शियल आहे हे आपण या व्हिडिओच्या थ्रू आपण बघणार आहोत. लेट्स सी दिस फर्स्ट स्लाइड. What is listening? Firstly, we will deal with what is listening, the definition of listening, which is given by International Association of Language. Listening, that is, in 1996, the definition of listening is given by ILA, that is the process of receiving, constructing meaning, form, and responding to the speaker. Means to receive something, to find out the meaning, and to give reply. म्हणजे काहीतरी आपल्याला रिसीव्ह होणं, त्याचा आपण अर्थ लावणं आणि त्याच्यानंतर परत त्याला आपण रिस्पॉन्ड करणं किंवा रिप्लाय करणं. दिस टोटल प्रोसेस इज कॉल्ड ॲज द लिस्निंग. या पूर्ण प्रोसेसला आपण लिस्निंग म्हटलेलं आहे. दिस इज द डेफिनेशन ऑफ लिस्निंग. So, effective communication, as we know that communication is two-way process, so that the listening plays a very vital role as far as the communication process is concerned. It is the two-way process means what? That the communication process includes that sender and receiver. Communication process मध्ये sender आणि receiver involved असतो. म्हणून sender जे सांगतोय त्या रिसिव्हर प्रॉपरली लिसन करून त्यानंतर तो रिस्पॉन्ड करू शकतो. सो दॅट लिसनिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट. आपण पूर्णपणे व्यवस्थित ऐकून घेतलं तरच समोरचा काय बोललाय त्याला आपण प्रॉपरली काय करू शकतो, रिस्पॉन्ड करू शकतो. सो दॅट लिसनिंग इज इम्पॉर्टंट. लिसनिंग वर्सेस हिअरिंग. मेनी अ टाइम्स इट फील्स दॅट दिस बोथ वर्ड्स आर आयडेंटिकल. दोन्ही वर्ड्स आपल्याला सिमिलर वाटतात किंवा आयडेंटिकल वाटतात, बट देर इज लॉट ऑफ डिफरन्स बिटवीन लिसनिंग अँड हिअरिंग. लेट्स सी द डिफरन्स. Hearing is a physical process, natural and passive. As far as that hearing is concerned, it is the physical process. It is natural and passive. Hearing चा जर विचार केला तर ही physical process आहे. Something falls on our ear. आपण रस्त्याने चालत असताना एखाद्या गाडीचा आवाज आपल्या कानावर येऊन पडतो. That is the hearing. Any sound which falls on ear, it can be called as the hearing. We do not have any purpose है ना बिहाइंड लिस्निंग द साऊंड ऑफ एनी व्हेकल, बट इट फॉल्स ऑन द इयर. है ना, एखाद्या व्हेकलचा आवाज ऐकण्यामागे आपलं काही इंटेन्शन किंवा पर्पज नसतं, पण तो आवाज आपल्या कानावर येऊन पडतो, याला म्हणायचं हिअरिंग. अँड द सेकंड वन, द लिस्निंग. व्हॉट इज लिस्निंग? लिस्निंग इज फिजिकल अँड मेंटल प्रोसेस. मीन्स लिस्निंग इन्वॉल्व सम सायकोलॉजिकल प्रोसेस. दॅट इज इट इज ॲक्टिव्ह लर्नेड प्रोसेस, अ स्किल. इट इज द स्किल. As we say seen that hearing is a physical. Hearing ही जे फिजिकल प्रोसेस आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सायकोलॉजिकल प्रोसेस नाही. ॲक्सिडेंटली आपल्या कानावर एखादा साऊंड येऊन पडतो त्याला आपण हिअरिंग म्हणतो. बट वेन वी समथिंग वी हिअर्स इंटेन्शनली, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट इंटेन्शनली ऐकतो त्याला आपण काय म्हणू शकतो, लिसनिंग म्हणू शकतो. सो लेट्स सी. लिसनिंग इज हार्ड. You must choose to participate in the process of listening. So if you are the active listener, तुम्ही जर ॲक्टिव्ह लिस्नर असाल, तुम्ही हिअरिंग करत असाल तर कम्युनिकेशन प्रोसेस टोटली फेल होणार आहे ना, प्रॉपरली ती रन होऊ शकत नाही. बट यू शुड बी द ॲक्टिव्ह लिस्नर. तुम्ही एक ॲक्टिव्ह लिस्नर असला पाहिजेत. प्रॉपरली समोरच्या सेंडरचं तुम्ही रिसीव्ह करून ते ऐकून त्याच्यानंतर तुम्ही त्याला रिप्लाय दिला गेला पाहिजे. सो दॅट लिस्निंग इज हार्ड. यू मस्ट चूज टू पार्टिसिपेट इन लिस्निंग. सो दॅट तुम्ही हिअरिंग न करता लिस्निंग करणं गरजेचं आहे. सम फास्ट फॅक्ट्स. वी लिसन्स ॲट 125 to 250 WPM. WPM means word per minute. Think at 1000 to 3000 word per minute. म्हणजे आपण मिनिटाला 125-250 वर्ड्स काय करतो, लिसन करतो, आणि 1000 ते 3000 वर्ड्स आपण काय करत असतो, थिंक करत असतो. 70% of our time we are distracted. Many a times we get distracted by various things. There are some psychological barriers,
फिजिकल बॅरियर्स, म्हणजे 75% जो टाईम असतो त्याच्यामध्ये आपलं अटेन्शन पूर्ण कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये नसतं, समोरचा काय बोलतो त्याच्यावर अजिबात लक्ष नसतं. सो द 70% ऑफ अवर टाइम वी आर डिस्ट्रॅक्टेड, प्री ऑक्युपाइड ऑर फॉरगेटफुल. आपलं त्या कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये अजिबात इन्व्हॉल्वमेंट नसते, आपण समोरच्याचं प्रॉपरली ऐकून घेत नाही. The next is 20% of the time we remember what we hear. Many times we tries to remember what we hear. म्हणजे आपण प्रॉपरली लिसनिंग करत नाही आणि नंतर आपण 20% टाइम हा कशामध्ये कंझ्युम करतो, कशामध्ये वाया घालवतो, की तो काय बोलत होता, तो काय सांगत होता, ते रिमेंबर करण्यामध्ये आपण तो वेळ वाया घालवत असतो. नेक्स्ट फास्ट फॅक्ट इज more than 35% of business think listening is top skills for success. If you want to become a successful entrepreneur or a successful businessman, your listening skills plays a very vital role as far as the success of your business is concerned. तुम्हाला बिझनेसमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल, यू शुड हॅव द इफेक्टिव्ह लिसनिंग. तुम्हाला इफेक्टिव्ह लिसनिंग करता येणं अतिशय गरजेचं आहे. लेट्स सी. Less than 2% of people have had formal education with listening. Nobody is thinking about listening. Nobody is taking education about listening. Only 2% of people having the formal education. What is listening and how it is important. फक्त 2% लोकांना माहिती आहे की लिसनिंग किती इम्पॉर्टंट आहे. त्यांनी त्याचं फॉर्मल एज्युकेशन घेतलेलं असेल किंवा वाचलेलं असेल, है ना, सो दॅट दे गेट द इम्पॉर्टन्स ऑफ लिसनिंग स्किल. सो नेक्स्ट इज पर्सेंटेज ऑफ टाइम वी स्पेंड ईच टाइप ऑफ कम्युनिकेशन. प्रत्येक कम्युनिकेशनवर आपण कसा टाइम कंझ्युम करत असतो. नंबर 1 रायटिंग, 12 years 9%. मीन्स वी टेक 12 years टू लर्न टू राईट. आपल्याला ज्यावेळेस रायटिंग लर्न करायचं असतं, शिकायचं असतं, वी टेक 12 years. फॉर रीडिंग वी टेक 6 to 8 years 16% टाइम. रीडिंग करण्यासाठी आपल्याला 6 ते 8 वर्षापर्यंत थांबावं लागतं. स्पीकिंग 1 to 2 years 30%. स्पीकिंगमध्ये आपण 30% टाइम कंझ्युम करत असतो आणि 1 ते 2 वर्षामध्ये आपण स्पीकिंग शिकत असतो. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट लिसनिंग 0 to few hours. वेन वी गेट बॉर्न वी स्टार्ट टू लिसन. ज्यावेळेस आपला बर्थ होतो, आपला जन्म होतो, आपण लिसन करायला सुरुवात करतो. अँड वी कंझ्युम 40% ऑफ टाइम इन लिसनिंग. So that, my dear friends, if you see the percentage of time consumed for these skills, the most time we consumes at listening. म्हणून listening मध्ये आपण maximum time consume करत असतो. So that listening is most important. The next one, listening is the most powerful form of acknowledgement, a way of saying to your customer you are important. Means if you listen carefully, means that you are giving acknowledgement to somebody, means you are giving importance to somebody, है ना. तुम्ही जर व्यवस्थित लिसन करून घेत असता समोरच्याला, तर त्याला सुद्धा वाटतं की आय एम इम्पॉर्टंट, ही इज लिसनिंग टू मी, है ना. व्हाय बी अ गुड लिसनर, व्हाय वी वांट टू बी गुड लिसनर. द नीड्स ऑफ द कस्टमर, है ना. लेट्स सी, these are the number of points we will discuss over here. That is, sorry, why be a good listener, to be recognized and remembered, है ना. If we are a good listener, you will be recognized and remembered. तुमचं recognition सुद्धा वाढतं, तुमचं नाव सुद्धा वाढतं, है ना, as well as you are remembered. तुम्ही लक्षात सुद्धा राहता. To feel valued, है ना. जर आपण प्रॉपर एखाद्याचं ऐकून घेत असेल तर that person feel valued, है ना, important. टू फील ॲप्रिशिएटेड. बऱ्याच वेळा आपण प्रॉपर लिसन जर करत असेल, समोरच्या व्यक्तीला वाटतं की आपल्याला ॲप्रिशिएट केलं जात आहे. टू फील रिस्पेक्टेड. समटाइम्स टू गिव्ह फॉर इट इज द काइंड ऑफ गिविंग रिस्पेक्ट. हा एक प्रकारचा रिस्पेक्ट आहे समोरच्याचं. ज्यावेळेस आपण ऐकून घेतो, लिसनिंग करतो प्रॉपरली, तर हा एक प्रकार आहे टू फील रिस्पेक्ट. आपल्याला बऱ्याच वेळा जर आपलं कोणी ऐकून घेतलं तर आपल्यालाही बरं वाटतं, दॅट टू फील रिस्पेक्टेड. टू फील अंडरस्टूड, है ना. लिसनिंग केल्यानंतरच आपल्याला अंडरस्टँडिंग होत असतं, है ना. टू फील कम्फर्टेबल अबाउट वॉन्ट ऑर नीड्स. ज्यावेळेस आपण प्रॉपर लिसनिंग करतो त्यावेळेस आपल्याला अंडरस्टँड त्या ठिकाणी होत असतं, जे तो प्रॉपर कंटेंट आपल्याला कन्झ्युम होत असतो, है ना. अँड त्यानंतर आपल्याला कम्फर्टेबल वाटायला सुरुवात होते. दॅट
Okay, I understand it very well, and you feel comfortable about what need and the wants. Barriers to listening. There are there are numbers of barriers to listening. Number one, equate with hearing. Sometimes we feel that hearing and listening is equal. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की लिसनिंग आणि हिअरिंग जे आहे ते इक्वल आहे. बट डिअर फ्रेंड्स, वी हॅव सीन इन द सेकंड स्लाइड द डिफरन्स बिटवीन लिसनिंग अँड हिअरिंग. तर लिसनिंग आणि हिअरिंगमध्ये बराचसा डिफरन्स आहे. हिअरिंग ही फिजिकल प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये कोणताही पर्पज नसतो, इंटेन्शन नसतो. परंतु लिसनिंग ही एक फिजिकल आणि सायकोलॉजिकल प्रोसेस असते आणि याच्यामध्ये कोणती गोष्ट ऐकण्यामध्ये आपलं इंटेन्शन असतं, पर्पज असतो, है ना. नेक्स्ट इज अनइंटरेस्टिंग टॉपिक. सम टॉपिक्स आर नॉट इंटरेस्टेड ॲट टू अस. आपल्याला ते अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे आपण ते प्रॉपरली लिसन करत नाही. नेक्स्ट इज स्पीकर्स डिलिव्हरी. बऱ्याच वेळा स्पीकर जे डिलिव्हर करत असतो ते आपल्याला अंडरस्टँड होत नसते. मीन्स त्याचा जो स्पीड असतं, स्पीड ऑफ डिलेव्हरी, ते कधी कधी मॅच होत नाही, किंवा वर्ड्स जे तो बोलत असतो ते आपल्याला समजत नाही. सो दॅट इट इज ऑल्सो द बॅरियर, स्पीकर्स डिलेव्हरी. The next is external distraction. Number of external distractions are there. For example, if we are communicating with our friend and suddenly aeroplane passes over your head. तुम्ही बोलत असता आणि तुमच्या डोक्यावरनं एरोप्लेन गेलं, तर एरोप्लेनच्या आवाजामुळे तुम्ही जे कम्युनिकेट करताय, तुम्ही जे बोलताय ते एकमेकांना समजत नाही. दिस इज द एक्सटर्नल डिस्ट्रॅक्शन. नेक्स्ट इज मेंटली प्रिपेअरिंग रिस्पॉन्सेस. बऱ्याच वेळा वी गेट प्रेज्युडाइज्ड. आपण प्रेज्युडाइज होतो. प्रेज्युडाइज पण होतो म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या वस्तूविषयी आपलं पूर्वग्रहदूषित मत तयार होतं आणि आपण त्याला मेंटली प्रिपेअरिंग रिस्पॉन्स, आपण ठरवलेलं असतं की हा व्यक्ती माझ्याशी बोलल्यानंतर मी अशाच प्रकारे त्याला रिस्पॉन्ड करणार. सो आपण त्याचं अजिबात ऐकून घेत नाही. दिस इज ऑल्सो बॅरियर. लिस्निंग फॉर फॅक्ट्स. बऱ्याच वेळा आपण ज्या फॅक्ट्स असतात तेवढ्याच फक्त ऐकतो, बाकीच्या गोष्टी ज्या असतात, इसेन्स असतो, तो आपण ऐकत नाही. पर्सनल कन्सर्न. बऱ्याच वेळा आपल्या वी आर हॅव्हिंग सम वरीज, वी हॅव सम स्ट्रेस, टेन्शन्स, अँड वी आर नॉट इन द स्टेट ऑफ माइंड टू लिसन समवन. आपल्या डोक्यामध्ये कधी कधी वरीज असतात, टेन्शन्स असतात, त्यामुळे आपण अशा स्टेट ऑफ माइंडमध्ये नसतो की दुसऱ्याचं ऐकून घ्यावं. दिस इज ऑल्सो बॅरियर टू कम्युनिकेशन. पर्सनल बायसेस आर देअर. लँग्वेज कल्चर डिफरन्सेस. कधी कधी आपलं स्पीकर आणि रिसिव्हरचे लँग्वेजमध्ये डिफरन्स असेल, कल्चरमध्ये डिफरन्स असेल, देन वी कॅनॉट अंडरस्टँड डिफरंट लँग्वेज फ्रॉम द डिफरंट कल्चर, है ना. त्यामुळे आपण त्याचं ऐकून घेत नाही. आपली लँग्वेज समजत नसते, त्याने जे वर्ड्स बोललेले असतात ते समजत नसतात, त्यामुळे आपण बऱ्याच वेळा डिस्ट्रॅक्ट होतो. इट इज ऑल्सो बॅरियर टू लिस्निंग. बॅरियर म्हणजे काय, अडथळे. हिंड्रन्सेस अकर्स ॲट द टाइम ऑफ लिस्निंग. जे अडथळे ऐकून घेत असताना किंवा ऐकताना येत असतात त्याला म्हणायचं बॅरियर्स. हे सगळे बॅरियर्स त्या ठिकाणी अकर होत असतात. नेक्स्ट इज फेकिंग अटेन्शन. समटाइम्स वी जस्ट ट्राईंग टू प्रिटेंड टू बी अ गुड लिस्नर. बऱ्याच वेळा आपण प्रिटेंड करत असतो, असं दाखवतो की खरंच मी तुझं ऐकतोय, बट वी आर नॉट लिसनिंग ॲट ऑल. सो बॅड लिसनिंग हॅबिट्स. These are some bad listening habits. List of bad listening habits. Let's see. Criticizing the subject or the speaker. बऱ्याच वेळा we tries to criticize someone. एखादा बोलताना मध्येच आपण त्याला क्रिटिसाइज करतो. Getting overstimulated. We get some too much motivated, or we having some just enthusiasm. We show more enthusiasm sometimes and we did not speak that particular person. आपण खूप स्टिम्युलेट होतो किंवा खूप आपण मोटिवेट होतो आणि त्या स्पीकरला प्रॉपरली ऐकून घेतो नाही. Listening only for facts. We have seen that. Not taking notes or outline. Some people do not have habit to listen or taking notes. Listening करत असताना आपण नोट्स टेकिंग करणं गरजेचं असतं. काही लोकांना ती हॅबिट नसते. टॉलरिंग और क्रिएटिंग डिस्ट्रॅक्शन. कधी कधी आपणच वी ट्राईज टू क्रिएट डिस्ट्रॅक्शन सो दॅट ही कॅन कन्क्लूड. आपणच असं करतो की तो माणूस थांबला पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी डिस्ट्रॅक्शन करत अडथळे आणण्याचा प्रयत्न करतो. लेटिंग इमोशनल वर्ड्स ब्लॉक मॅसेज. सम इमोशनल वर्ड्स इफ यूज इन द फॉर्म ऑफ कम्युनिकेशन, कॉन्व्हर्सेशन किंवा कम्युनिकेशनमध्ये जर इमोशनल वर्ड्स वापरले गेले तर ते वर्ड्स आपल्याला कधी कधी ब्लॉक करून टाकतात. आपण मग समोरच्याचं ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये राहत नाही. वी गेट्स इमोशनल ओव्हर देअर. आपण इमोशनल होतो आणि समोरच्याचे वर्ड्स ऐकून घेत नाही. Wasting time difference between speed of speech and speed of thought. This is the
काइंड ऑफ डिलिव्हरी व्हॉट द स्पीकर इज डुईंग है ना. जे डिफरन्स बिटवीन स्पीड ऑफ स्पीचचं जे स्पीड आहे आणि आपली थिंकिंग पॉवर आहे, आपली जी ॲबिलिटी आहे त्याच्यामध्ये मिसमॅच झालं की हे सुद्धा एक बॅड लिस्निंग हॅबिट आपण म्हणू शकतो. ॲक्टिव्ह लिस्निंग स्किल. सो व्हॉट वी हॅव टू डू टू बिकम अ ॲक्टिव्ह लिस्नर. Effective listening is active participation in a conversation. If you are the effective listener, try to listen it carefully. अतिशय शांततेने सगळ्या गोष्टी ऐकून घेणं. The listener must actually hear and not assume what is said. We should not assume. आपण assumption करायचं नाही की समोरचा काय बोलणार आहे हे अजिबात assume करायचं नाही है ना. That we have to, we must hear, we must listen. Don't try to assume what he is going to deliver, what he is going to say. तो काय बोलणार याचा अझम्पशन अजिबात करायचं नाही. Active listeners sit or stand alertly. We should be alert. है ना. We should have one notebook with us. आपल्याबरोबर एक नोटबुक असली पाहिजे. त्याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट नोट्स आहेत त्या नोट्स आपण काढल्या पाहिजेत. दॅट इज आय कॉन्टॅक्ट विथ द स्पीकर. आय कॉन्टॅक्ट दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. यू शुड हॅव द प्रॉपर आय कॉन्टॅक्ट. कम्युनिकेशन स्किलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो आय कॉन्टॅक्ट. तुमचा आय कॉन्टॅक्ट प्रॉपर असेल यू विल नॉट हॅव एनी काइंड ऑफ प्रॉब्लेम. तुम्हाला कधीच तुमचं कम्युनिकेशन फेल जाणार नाही जर तुमचं आय कॉन्टॅक्ट लिस्नर बरोबर स्पीकर बरोबर प्रॉपर असेल तर. कॉन्सन्ट्रेट ऑन द स्पीकर वर्ड. व्हॉट इज सेईंग. जस्ट कॉन्सन्ट्रेट ऑन द वर्ड्स. त्या वर्ड्सवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. प्रॉपरली ते ऐकून घेतले पाहिजे. मेक व्हर्बल रिस्पॉन्सेस अँड समराइज पार्ट ऑफ व्हॉट हॅज बीन सेड when clarity is needed. ज्यावेळेस आपल्याला क्लॅरिटी पाहिजे असेल, when we do not understand any message, आपल्याला अंडरस्टँड होत नसेल एखादा मॅसेज, यू विल गो फॉर द क्लॅरिटी फॉर द इट. आपण तो परत विचारायचं आहे की नक्की तुला काय म्हणायचं आहे. वी शुड आस्क इट अगेन सो दॅट वी कॅन गेट अंडरस्टूड. आपल्याला ते समजेल यासाठी आपण ती प्रत्येक गोष्ट परत विचारली गेली पाहिजे. We cannot learn anything from others if we try to do all the talking. If we try to talk and talk, if we are not in a state of mind to listen, we cannot learn anything. आपण काहीच लर्न करू शकतो. दुसऱ्याची ऐकण्याची जर आपल्याला सवय असेल, जर दुसऱ्याचं ऐकून घेण्याची आपल्याला सवय नसेल तर आपण कोणतीही नवीन गोष्ट लर्न करू शकत नाही. Let speakers finish out their own sentence. So speaker should finish his own sentences or what he want to deliver. त्याला जे डिलिव्हर करायचं ते त्याचं संपू द्या, त्यानंतर तुम्ही बोलायचं. डोंट डिस्ट्रॅक्ट और इंटरप्ट हिम. त्याला इंटरप्ट करायचं नाही. डोंट इंटरप्ट देम टू इंटरजेक्ट युअर ओन थॉट्स. आत्ताच मी सांगितलं की अजिबात इंटरप्ट करायचं नाहीये. तुमचे थॉट्स नंतर सांगायचे. तुम्हाला जे काही सांगायचं यू कॅन टेल हिम आफ्टर his completion of speech or what he is going to deliver. Pay attention to the tone of words and the non-verbal cues of the speaker. When he is speaking, आपण जेव्हा listening करत असतो, जे non-verbal cues आहे, means the facial expression, hand movements, neck movements, as well as the intonation in voice. Voice मध्ये जे intonation होत असतं, ते सुद्धा प्रॉपरली आपण काय केलं पाहिजे, ऑब्झर्व केलं पाहिजे. तरच आपल्याला लिस्निंग हे प्रॉपरली होऊ शकतं. Active listening requires, let's see, active listening requires this fourth. Number one, definite intent to listen. We should have the purpose. जर तुम्ही active listener असाल तर definitely we are listening someone means it is there must be a purpose. तिथे काहीतरी पर्पज असतो है ना. फोकस ऑन द स्पीकर. स्पीकरवर आपण काय केलं पाहिजे, फोकस केलं पाहिजे ऑन द वर्ड्स, टोन्स अँड हिज नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. त्याचं नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, टोन आणि वर्ड्सवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. दिस इज व्हर्बल अँड नॉन व्हर्बल एनकरेजर्स. जे व्हर्बल आहे, व्हर्बल मीन्स वर्ड्स अँड नॉन व्हर्बल मीन्स द फेशियल एक्सप्रेशन अँड ऑल द थिंग्स विच आर रिलेटेड टू बॉडी लँग्वेज. वी शुड पे अटेन्शन ऑन दॅट. फीडबॅक लुक टू द इन्श्युअर ॲक्युरेसी. फीडबॅक आपण दिला पाहिजे है ना. वी शुड आस्क फॉर द क्लिअरिटी. वी शुड गिव्ह फीडबॅक है ना, so that we can get a accuracy and the clarity over there. Active listening, 3 steps. Listen. You should listen, then question and paraphrase. Let's say, listen. Just listen means to listen to his feeling as well as what. त्याची feeling काय हे पण आपल्याला अंडरस्टँड झालं पाहिजे. तू जे वर्ड्स वापरतोय ते पण आपल्याला समजलं पाहिजे. इमोशन्स काय आहेत ते पण आपल्याला समजलं पाहिजे है ना. सो लिसन टू दिस. स्पीकर, फोकस ऑन स्पीकर. डोंट प्लॅन, स्पीक अँड गेट डिस्ट्रॅक्टेड. लिसन, स्पीकरवर कॉन्सन्ट्रेट असलं पाहिजे. तो काय बोलतोय त्याच्यावर पूर्णपणे आपलं लक्ष असलं पाहिजे.
डोंट गेट डिस्ट्रॅक्टेड. अजिबात डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही. कोणतं इमोशनल डिस्ट्रॅक्शन सुद्धा नको आणि एक्सटर्नल डिस्ट्रॅक्शन सुद्धा नको. व्हॉट स्पीकर टॉपिक अबाउट, तो काय बोलतोय, काय टॉपिक आहे है ना, कोण स्पीकर आहे, लिसनर अँड ऑदर्स. थिंक अबाउट ऑल दिस. सो इफ यू वॉन्ट टू बी गुड लिसनर, दिस इज द फर्स्ट स्टेप, दॅट इज टू फिलिंग ॲज वेल ॲज वर्ड्स. तर लिसन, काय काय लिसन करायचं, फिलिंग ॲज वेल वर्ड्स, फोकस ऑन स्पीकर, देन व्हॉट इज स्पीकर टॉकिंग अबाउट. हे सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पॅराफ्रेज करायच्या आहेत. लुक ॲट द स्पीकर है ना, फॉर द सेक ऑफ दॅट आय कॉन्टॅक्ट. यूज व्हर्बल अँड नॉन व्हर्बल एनकरेजेस है ना. व्हर्बल आणि नॉन व्हर्बल्स जे एनकरेजेस आहेत ते आपल्या त्या ठिकाणी यूज करायचे आहेत. स्टेप 2, क्वेश्चन. If you don't understand what a speaker is speaking, you should question him. That is the purpose. Demonstrate your listening, gather information, clarification. You should ask for the clarification what you are saying. तू काय बोलतोयस, तुला काय सांगायचं आहे, मीन्स यू कॅन आस्क फॉर द क्लॅरिफिकेशन है ना. तुम्ही त्याला क्वेश्चन विचारून त्याचं क्लॅरिफिकेशन करून घेऊ शकता, जेणेकरून तो टॉपिक तुम्हाला अंडरस्टँड होईल. ओपन एंडेड. टेल मी मोर, हाऊ डू यू फील, देन व्हॉट हॅपन, मीन्स यू कॅन आस्क लाईकवाईज. ओपन एंडेड. टेल मी मोर, अजून मला एलॅबोरेटली सांग, जेणेकरून मला काय होईल, अंडरस्टँड होईल. दिस इज अबाउट द सेकंड स्टेप. थर्ड स्टेप, रिफ्लेक्ट अँड पॅराफ्रेज. हाऊ यू कॅन रिफ्लेक्ट व्हॉट इज सेड इन युअर वर्ड्स. आपण आपल्या वर्ड्समध्ये सांगायचं आहे, तुला असंच म्हणायचं आहे का, येस. रिफ्लेक्ट फिलिंग्स है ना. रिफ्रेम, कॅप्चर द इसेन्स ऑफ द कम्युनिकेशन, रिमूव्ह निगेटिव्ह फ्रेमिंग, मूव्ह टुवर्ड्स प्रॉब्लेम सॉल्विंग. कोणतीही निगेटिव्ह फिलिंग त्याच्यामध्ये आणायची नाही आहे, ती इरॅडिकेट करायची, रिमूव्ह करायची आणि परत पॅराफ्रेज करायचं आपल्या ओन वर्ड्समध्ये. तो काय, व्हॉट ही सेड, यू शुड पॅराफ्रेज, यू शुड समराइज इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या ओन वर्ड्समध्ये तुम्ही ते समराइज करायचं आहे. दिस इज द पॅराफ्रेज. थँक यू माय डिअर फ्रेंड्स फॉर वॉचिंग दिस video. If you like it, please like, share and subscribe. If you have any difficulties, my number is given in the description box. Thank you very much.